बरसात के मौसम में मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया, अब चलता हूँ तो जी लेने दो. राजे मला पैसो आहे कोण मवाली याची बहीण काय विचारू याची ठाम यार अरे बाबा आणि तो मग प्यारींदा टाईप मग आता पच्छा दिंते तर मग प्यारींदा ते पैसा मवाली तो कधी आतो मग ठीक है ते मग दीतो तो पोगडी दी पिऊता ठीक है पण इथे नचो भटालो पिऊता गडी दी पिऊता ठीक है પછી पिऊता Oh no! अरे जाते जाते अरे तेरे मग अरे गंदे अरे सच्ची खाली गए तरी मग पैसा मुझे बिच गई अरे गंगा तो No, no, no. बात पैसा दी तू तो छती पेच ती मग पूरी पेंचा मला पैसा भरे दे बस गाली कोणी मग भरे दे बस मुझे दे भरे दे पहिले पैसा आहे कोणी नसवार आहे नसवार इखीचा काली आहे ते पैसा ना पोहोचो No, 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 no.